विद्यार्थी मित्र नमस्कार। मी डॉक्टर सरदार पाटील। मागील काही व्याख्यानांच्या माध्यमातून आपण वारंवारिता वितरणाची मांडणी करत आहोत। आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून आपल्याला वर्गीकृत प्रकारच्या आकडेवारीकरिता अखंडित श्रेणीच्या साहाय्याने वारंवारिता वितरण तक्ता तयार करण्याच्या पद्धतीची मांडणी करायची आहे। यामध्ये फारसं काही अवघड नाहीये, कारण आपण हायस्कूलला असतानाच याचा अध्ययन केलेला आहे। आपण मांडणी करत असताना भूगोलशास्त्रामध्ये वारंवारिता वितरण असेल, वारंवारिता वक्र आहेत, हिस्टोग्राम असतील आणि अन्य जी काही सांख्यिकीय तंत्रे आहेत याचा भूगोलशास्त्रामध्ये वापर कशा प्रकारे केला जाऊ शकतो याकरिता आपल्याला या ठिकाणी वारंवारिता वितरणाची मांडणी करायची आहे। तर आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण दिलेल्या माहितीच्या आधारे वारंवारिता वितरण तक्ता तयार करायचा आहे आणि त्याचा अन्वयार्थ कसा लिहिला जाऊ शकतो याची मांडणी करायची आहे। याकरिता तुम्हाला संगमेश्वर तालुक्यातील 60 निवडक गावातील कुटुंबांची संख्या देण्यात आलेली आहे। ही जी काही देण्यात आलेली आकडेवारी आहे ही आकडेवारी काल्पनिक स्वरूपाची आहे। लोकसंख्या भूगोलशास्त्रामध्ये वारंवारिता वितरणाचा वापर नेमका कशा प्रकारे केला जाऊ शकतो याची मांडणी करण्याकरिता हे उदाहरण घेण्यात आलेलं आहे। आपल्याला दिलेल्या आकडेवारीच्या साहाय्याने वारंवारिता वितरण तक्ता तयार करायचा आहे आणि या वितरण तक्त्याकरिता सुरुवातीला शीर्षक देणं आवश्यक आहे। आपण जर इंग्रजी माध्यमातून लिखाण करणार असाल तर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्यूशन टेबल, grouped continuous series, number of families in 60 selected villages in संगमेश्वर तालुका। आणि जर आपण मराठी माध्यमातून शीर्षक लिहिणार असाल तर वारंवारिता वितरण तक्ता अखंडित श्रेणी संगमेश्वर तालुक्यातील 60 निवडक गावांतील कुटुंबांची संख्या या प्रकारचं शीर्षक द्यायचं आहे। आणि सुरुवातीला आपल्याला एक टेबल टाकून घ्यायचं। या टेबलमध्ये 4 कॉलम असणार आहेत। एक अनुक्रमांक असेल, दुसरा कुटुंबांची संख्या, तिसरा ताळ्याच्या खुणा आणि चौथा गावांची संख्या। थोडक्यात आपल्याला सिरियल नंबर, नंबर ऑफ फॅमिलीज, टॅली मार्क्स, नंबर ऑफ विलेजेस म्हणजेच त्याची येणारी वारंवारिता असणार आहे। आपल्याला ग्रुप निश्चित करायचे आहेत आणि हे ग्रुप निश्चित करत असताना कमीत कमी संख्या किती आहे आणि सर्वाधिक संख्या किती आहे या संख्या विचारात घेणं आवश्यक आहे। शिवाय अखंडित प्रकारच्या श्रेणीमध्ये विशेषतः जेव्हा वर्गीकृत प्रकारची आकडेवारी असते तेव्हा 2 पद्धती असतात, अप्पर लिमिट इन्क्लुझिव्ह मेथड अँड अप्पर लिमिट एक्सक्लुझिव्ह मेथड। आपण या ठिकाणी अप्पर लिमिट एक्सक्लुझिव्ह मेथडचा वापर करणार आहोत, म्हणजेच वर्गाची वरची मर्यादा जी आहे ही दुसऱ्या वर्गामध्ये जाईल। समजा 0 ते 100 हा वर्ग आहे आणि 100 ही संख्या जर असेल तर 100 ही संख्या 0 ते 100 मध्ये न लिहिता ती 100 ते 200 या वर्गात लिहिली जाईल। आता प्रत्यक्षात आपण या ठिकाणी ताळ्याच्या खुणा टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याची वारंवारिता जी आहे ही वारंवारिता आपल्याला नोट डाऊन करायची आहे। 203 ही संख्या 200 ते 300 या वर्गात येणार आहे, म्हणून मी ताळ्याची खूण त्या ठिकाणी दिलेली आहे। 285 ही संख्या देखील 200 ते 300 या वर्गातच येणार आहे। 323 ही संख्या 300 ते 400 या वर्गात येईल। 661 ही संख्या 600 ते 700 या वर्गात येणार आहे। 378 ही संख्या 300 ते 400 या वर्गात येईल। 337 पुन्हा 300 ते 400 हाच वर्ग। 626, 329। तर या पद्धतीने आपण सर्वत्र ताळ्याच्या खुणा टाकून घ्या आणि या ताळ्याच्या खुणा टाकून घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्याची वारंवारिता आपल्याला लिहून काढायची आहे। यामध्ये पहा 0 ते 100 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या 15 इतकी आहे। तर 100 ते 200 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या 12 इतकी आहे। 200 ते 300 13, 300 ते 400 8, 400 ते 500
5, 500 ते 600 4 आणि 600 ते 700 3. टोटल याची बेरीज केली तर ती बरोबर 60 इतकी येते. तर या पद्धतीने आपल्याला वारंवारिता तक्ता जो आहे हा वारंवारिता तक्ता तयार करायचा. अलीकडे संशोधनामध्ये विशेषतः सामाजिक शास्त्र आणि भूगोलशास्त्रातील संशोधनाकरिता पारंपरिक पद्धतीने या प्रकारचा वारंवारिता वितरण तक्ता तयार केला जात नाही, त्याकरता SPSSचा वापर केला जातो. मात्र तरी देखील आपल्याला वारंवारिता तक्ता तयार करण्याची पद्धती माहिती असावी आणि त्याचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे. कारण का कोणत्याही प्रकारचा डिसिजन जर आपल्याला घ्यायचा असेल, निर्णय घ्यायचा असेल, तर अशा वेळी त्याचा वारंवारिता तक्ता तयार असणं आणि त्याचा भौगोलिक शास्त्रातील संशोधनामध्ये वापर करणं खूप गरजेचं असलेलं दिसून येतं. आता आपल्याला याचं वर्णन करायचं आहे, म्हणजेच त्याचा अन्वयार्थ लिहायचा आहे. हा अन्वयार्थ लिहित असताना कुटुंबांची संख्या आणि त्याची वारंवारिता म्हणजेच गावांची संख्या याची आकडेवारी नेमकी कशी आहे याची मांडणी करायची आहे. उदाहरणार्थ पहा, सर्वाधिक कुटुंबांची संख्या असणाऱ्या म्हणजे 600 ते 700 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या फक्त 3 इतकी आहे. तर सर्वाधिक गावांच्या मध्ये म्हणजेच 15 गावांच्या मध्ये कुटुंबांची संख्या जी आहे ही 0 ते 100 इतकी असलेली दिसून येते. अनुक्रमे 100 ते 200 आणि 200 ते 300 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या ही 12 आणि 13 इतकी आहे. 300 ते 400 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या 8 इतकी आहे. 400 ते 500 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या 5 इतकी आहे. 500 ते 600 या दरम्यान कुटुंबांची संख्या असणाऱ्या गावांची संख्या 4 इतकी असलेली दिसून येते. थोडक्यात पहा की जसजसं कुटुंबांची संख्या वाढत जाते तसतसं या ठिकाणी गावांची संख्या जी आहे ही गावांची संख्या कमी होत गेलेली दिसून येते. या प्रकारचा एक अन्वयार्थ जो आहे हा अन्वयार्थ आपल्याला या वारंवारिता तक्त्यावरून काढता येणार आहे. धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या शंका विचारायला हरकत नाही. धन्यवाद.